पालघरमध्ये आज मोदींच्या या दौऱ्याची जोरदार तयारी सध्या सुरू झालेली आहे आणि पालघरच्या सिडको मैदानावर आई बाबा होण्याचे स्वप्न अजून पूर्ण झाले नाहीत का? आई बाबा होण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण करा. अपोलो फर्टिलिटी द्वारे मोफत सल्ल्यांसाठी कॉल करा 9953959370. जेएनपीए आणि जिल्हा प्रशासनाकडून ही जय्यत तयारी सुरू झाली आहे. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष पाटील यांनी. केंद्र सरकारचा महत्वाकांक्षी असलेला प्रस्तावित वाढवण बंदर प्रकल्प आणि या प्रकल्पाचं भूमिपूजन आहे ते आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पालघरमध्ये येऊन करणार आहेत. मी त्याच ठिकाणी आहे. आपण पाहू शकतो की इथे प्रशासनाकडून या सर्व सभेची आहे ती जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. आपण बघाल तर भव्य असं व्यासपीठ आहे ते उभारण्यात आलेलं आहे. तर दोन्ही बाजूला जे फ्लॅक्स आहेत ते लावण्यात आलेले आहेत. जवळपास 76,000 करोड रुपयाचा निधी ह्या बंदरासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. एकूणच पाहायला गेलं तर आज ह्या बंदराचं आहे ते भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमासाठी जवळपास 5,000 लोक उपस्थित राहतील अशी भव्य व्यवस्था आहे ते इथे करण्यात आलेली आहे. त्यामुळे हा कार्यक्रम अगदी व्यवस्थित होईल अशा पद्धतीची आयोजन आहे ते करण्यात आलेलं आहे. मात्र ह्या कार्यक्रमाला जेव्हा पंतप्रधान संबोधित करणार आहेत ते नेमकं पालघरकरांसाठी आणि देशासाठी काय घोषणा करणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संतोष पाटील, एबीपी माझा, पालघर. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.